सरकार तुमच्या दारी, तेव्हा नाही पण सरांनी सांगितलं की हा विषय मला टाइम बाउंड सॉल्व्ह करायचा आहे. सो अशा पद्धतीने आम्ही हा रोज फॉलोअप करून सुरू झाला. पण मी तुम्हाला एक सांगतो, हे आम्हाला शक्य करू शकलं आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत. मी त्यांना हे सगळं सांगितलेलं आहे. त्यांनी मुद्दाम सांगितलं की एक खूप बरी गोष्ट झाली, त्यांचा पण सपोर्ट होता. आमचे रेव्हेन्यू मिनिस्टर बाबूश वंजारात, आमचे सर सुभाष भाऊ, तर हे तर रोजच आमच्या बरोबर होते, कारण जागा त्यांच्याकडे होती. तुम्हाला इतकं माहिती आहे, इकडे कुठच्याही जागेत काही करायचं असलं तर डब्ल्यूआरडी कडे परमिशन घ्यायची होती. 20 वर्ष अगोदर तुम्ही इकडे सेटल झाले. या जागेचा तुमचा सर्वे नंबर आहे तो 130 आणि 131 आहे आणि अराउंड 21 हेक्टर तुमची ही जागा आहे, सगळी जागा मिळून. आणि तुम्हाला सांगू, ही कॉलनी इतकी तुमची मस्त होणार, सगळे सुविधा झाले, तुमचा सभामंडप तर होणार. या कॉलनीला म्हणजे कसं आहे, एकदम वेल प्लॅन कॉलनी केलेली आहे. मग असं वाटायचं आम्ही गोव्यामध्ये भूखंड घेऊन चूक केली की काय. पण ज्यावेळी 2007 मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आम्हाला गोवा राज्यात हँडओव्हर केलंय, ताबा त्यांना दिला, त्यानंतर हळूहळू आम्हाला वाटलं की नाही, आम्ही गोव्यात येऊन चांगलं, म्हणजे आम्ही नशिबात आहोत. आता जसं मंदिराचा पाया असतो आणि नंतर कळत असतो, आज आमच्या डब्ल्यूआरडी मिनिस्टर, आमचे आमदार, आमचे झेडपी, पंचायत आहे किंवा आमचे सीएम साहेब आहेत, की प्रत्येक काम आम्हाला सडळ असते ते मदत करत असतात. त्यामुळे असं वाटलं की आज आम्ही खरोखर नशिबान असो की आम्ही गोवा राज्यात येऊन राहिलो. आमचे धरणग्रस्त जे बांधव आहेत त्या साहेब बाजूला ते म्हणतात नाही, खरोखर ज्या ज्या योजना आहेत, महिलांसाठी योजना आहेत, आम्हाला जे जाणते लोक आहेत 60 वर्षात त्यांना पेन्शन योजना आहे, आणि गोवा गव्हर्नमेंटचे सोयी आहे, योजना आहेत, हे आम्हाला चांगले आहेत. म्हणजे आमच्या महाराष्ट्रात जे लोक आहेत त्यांच्यापेक्षा आम्हाला सोयीकडे जास्त चांगले आहेत. 180 200 ते 500 600 700 स्क्वेअर मीटर जमीन जास्त पहिली जवळजवळ 200 कुटुंबाला सनद दिली होती. ही सनद म्हणजे जमिनीचा अधिकार खूप महत्वाचा असतो. जमिनीचा अधिकार आता असा त्या कुटुंबाकडे, आणि भावी आपली कुटुंबी जास्त परिवार जास्त पाहिजे नाचला असतात त्यांच्यासाठी तो अधिकार खूप महत्वाचा असतो. पण त्यानुसार जमिनीचा अधिकार म्हणजे 1/14 उताराचे तुमच्या सगळ्यांचे नाव, प्रत्येक कुटुंबाचे नाव घालवायचे काम ज्याने ज्याने केलं, तर मग महाराष्ट्रातले अधिकारी सगळे असले किंवा आमचे गोयचे सगळे अधिकारी असले किंवा आमचे डब्ल्यूआरडी खात्याचे अधिकारी असले, हे सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन करतात की या दान दिवपाचे किंवा जमीन दिवपाचे काम जे असं हे खूप श्रेष्ठ काम असतं. हे खूप श्रेष्ठ काम असतं आणि त्यामुळे हे जमीन जे दिवपाचे काम तुम्ही सगळ्यांनी केले असतात. आणि एक लक्षात घ्या, एक असे म्हणतात की दाणे झाले पण खाणे काय खाणेवाले खाणे नाही, असे कितले जाऊन गेले डब्ल्यूआरडी मिनिस्टर. पण जाऊ एखादी हा निघला शेती बाबा साहेबांनी त्यांच्या महिन्यात आवाज असे काम करत नाही. पुनर्वसना बाबतीत म्हणजे मी आता आल्याचं वसाहतीत फिरल्यानंतर नक्कीच तुम्हाला सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो. पुनर्वसन वसाहतीमध्ये रस्ते सगळे इतकं सुंदर वाटलं आणि इथल्या लोकांची गप्पा मारताना देखील एक आदर्श वसाहत निर्माण केली, त्यामुळे तुम्हाला लोकांना सर्वांना धन्यवाद देतो. आणि जरी हा तिजारी प्रोजेक्ट हा दोन्ही राज्यांचा एकत्रित प्रोजेक्ट असला आहे, त्या अनुषंगाने जे काही प्रश्न असतात, इथे आमची संयुक्त समिती आहे स्टेट लेवलवर, गोवा राज्याचे आणि आमची महाराष्ट्राची, त्यामध्ये जे काही निर्णय होतात ते निर्णय आम्ही सगळेजण म्हणजे गोवा राज्य असो किंवा महाराष्ट्र राज्य असो, आम्ही ते तंतोतंत पालन करत असतो. एकच मी प्रथमस्थाच्या बाबतीत म्हणे आम्हाला मान्य आहे, तुम्ही म्हणता बरोबर आपल्या गाव सोडून आपल्याला होय. शेवटी पुनर्वसन होत असताना काही अडचणी ह्या येत असतात आणि आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण समाधान पूर्ण करू शकत नाही, परंतु समाधान पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. त्या ठिकाणी म्हणजे लोकनेते मंत्री महोदय असतील, दोन्ही राज्याचे मुख्यमंत्री महोदय असतील किंवा दोन्ही राज्यातील लोकप्रतिनिधी असतील, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी सगळेच पॉझिटिव्ह असतात. आणि त्यामुळं ज्या जर काही गोष्टी राहिल्या असतील, मी अजूनही सांगतो, म्हणजे तिजारी प्रकल्प असेल तर 60 प्रकल्प असेल तर त्याचे काही इश्यू हे माझ्याशी संबंधित आहेत. आणि मी आज येण्याचा उद्देश किंवा होता की काय लोकल प्रश्न आहेत किंवा आपल्या लोकांचे असतील, जे माझ्या लेवलचे प्रश्न आहेत ते आम्ही नॉर्थ गोवा कलेक्टर आणि सिंधुदुर्ग कलेक्टर असून आम्ही तुमचे प्रश्न सॉर्ट आउट करतो.